सालाबादप्रमाणे यंदाही श्री गजानन महाराज पालखी सोहळ्याचं धर्मवीर संभाजी ताली मराठा वस्ती आणि अनंत जाधव मित्र परिवाराच्या वतीनं मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आलं। सालाबादप्रमाणे यंदाही श्री संत गजानन महाराज पालखी सोहळ्याचं धर्मवीर संभाजीराजे तालीम मराठा वस्ती आणि अनंत जाधव मित्रपरिवाराच्या वतीनं मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आलं। यावेळी फुलांची सजावट, रंगीबेरंगी रांगोळ्या तसंच वारकरी आणि भक्तांसाठी हे पालखीचं 53वं वर्ष असल्यानं 53 किलो राजगिरा लाडू, 2100 पाणी बॉटल्सचं वाटप करण्यात आलं। पालखी सोहळ्याचं दर्शन घेण्यासाठी मराठा वस्ती परिसरातील भाविकांनी मोठी गर्दी केली होती। आज गजानन महाराजांची पालखी 2 वर्षानंतर कोरोनाच्या काळात ती आली नव्हती, आज 2 वर्षानंतर ती आली आहे, त्यामुळे सगळीकडे उत्साहाचं वातावरण आहे। 53वी पालखी सोहळा असल्यामुळे इथे आनंद नेता जाधव यांच्याकडून 2100 पाण्याचे बॉटल वारकऱ्यांसाठी प्रसाद म्हणून ठेवला आहे। सगळे भाविक आनंदाने रांगोळी वगैरे काढून विठ्ठलाचे गाणे म्हणून पालखीचं स्वागत करत आहेत। गजानन महाराजांचा सोहळा असल्यामुळे लाडू, पाण्याचे बॉटल वाटप करण्यात येत आहे आणि आपल्या मराठा वस्ती या भागामध्ये आनंदाचे आणि उत्सवाचे वातावरण निर्माण झाले। रांगोळी, फुलांचा सडा इत्यादी। त्याप्रमाणे याही वर्षी धर्मवीर संभाजीराजे तरुण मंडळ मराठा वस्ती व अनंत नेता जाधव मित्र परिवाराच्या वतीने गजानन महाराजांचा नवा पालखी सोहळा आपल्या या मराठा वस्ती परास्तरातून येत असल्यामुळे त्यांचं स्वागत मोठ्या भक्तिभावाने केलं जात आहे। फुलांनी व रांगोळीने रांगोळीचा सडा करून ह्या पालखी सोहळ्याचं स्वागत होत आहे। महिला व वयोवृद्ध मुलं, तरुण मुलं ह्या सगळ्यांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे, कारण 2 वर्षाचा कोरोनाचा काळ संपल्यानंतर आत्ताही पालखी सोहळा येत आहे, त्यामुळं पूर्ण परिसरामध्ये उत्साहाचं वातावरण तयार झालं आहे।